आज दुपारी 1 वाजता नानापेठ मन्नूशाह मशीद समोर एका दुकानामध्ये रसायन मिश्रित सिलेंडरचा स्फोटामध्ये एक जण जखमी झालाय. पुण्यातील नानापेठ मन्नूशाह मशिदीसमोर एक दुकानामध्ये प्रणव विश्वजीत सदुल मकरे वय वर्ष 20 हा कामगार सिलेंडर भरत असताना ह्या सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. यात तो कामगार गंभीर जखमी झालाय अशी माहिती अग्निशमन दलाचे शफीक नूर मोहम्मद यांनी दिली आहे.